मित्रांनो, आत्ता आहे बघा 10 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत. होय बाबा, 10 वाजून 10 मिनिटं झाली. तुझी 10 मिनिटं मी ताच बघतोय. நல்லா பழுத்து வச்சிரு பல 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 பலன்னு பல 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 नमस्कार. तर मी ओंकार चरणकर. त्या दिवशी माझ्या म्हणजे घराकडे कंटाळा होतो म्हणून मी युट्यूबवर गेले आणि व्हिडिओ सर्च केले. म्हणजे व्हिडिओचे म्हाका व्हिडिओ एकाचे व्हिडिओचे व्हिडिओ बघू होते असो बघले आणि बघले 5-1 मिनिटापर्यंत बघले आणि म्हटले मोबाईल थेले बाजू माझ्याच कपाळ मी हात मारले. काय म्हणजे फालतूगिरी करत होय तर बघ, मोबाईल घेतल्याने एका हाती सुधारल्याने आणि चालली आपल्या गाडी. अरे हा बघा आपलं असं मोबाईल गाडी असते अशी आणि चलतं गाडी चालू अशी शिवाना तिथून कोणतरी माणूस गाईस हाय गाईस देखो एक माणूस जा रहा है. अरे तुमच्या गमता मातो आमका पण सांगते हा वाईट पुढे गेले. अरे हाँ गाइस बहुत धूप है टोपी काटते रहे घालते रहे. हाँ ये मैंने इस मार्केट से ली है 200 रुपये बोल रहा था 100 रुपये में ली है. त्या सांगायची गरज होती नाही का. मिनिटा होई गेल्या तरी सर आमचे आंबे फुकट घालव गेल्या गेली घेतल्यानंतर सांगतात मग पुढे गेली. गाइस बहुत धूप है हे देखो सनग्लासेस याच्या रस्त्याला घेऊन बसतो बॅगेने गावचं 10-20 रुपये तीच गाव दाखवतो सनग्लासेस सांगतो. मालवणीच सांगते तुमचं हिंदीत बोलले मालवणीच सांगते. मी तुमका मालवणी ट्रान्सलेट करून सांगते. म्हणजे आता बघा एखादं ठिकाण असं कोणतरी बोलतो असे विडा असतो मोबाईल आणि चालतं आपलं सो बोलत. तर मित्रांनो, आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अरे होय बाबा, आलेलो तर गमता आमका. हे मंदिर आहे, मंदिर गमता जावं जो देव असं म्हणजे मंदिरात असतात. आता आमका गमता हे माडाचं झाड आहे. हो आम्ही पहिले ते पर गेले आमका माहित नाही या माडाचं झाड त्याच्यात तुरता हो त्या नारळात पाणी या आता फोडून कोण पिऊचा असता नारळ असा असता माळाचं झाड असा असता असा पसरलेला नसतं ना पहिलीच ना. बरोबर ते आमचं सांगतं माळाचं झाड ना. मग समुद्रात गेले. हे बघा हे समुद्राचं पाणी आहे. नाही आम्ही सांगला पाणी आता ती आग आहे ना. नाही हे पाणी आहे ना. आम्ही आग आवडून सांगले ना. हे आमका शिकायचं ना आता. बरोबर ना. आम्ही पहिलीच आम्ही लहानपणा बालवाडीत आमका हातात धरून सोडताना. बरोबर. आणि हे सांगतं हे समुद्राचं पाणी आहे. मग पुढे गेले का ह्या समुद्राच्या पाण्यामध्ये मोठमोठे मासे मिळतात. अरे समुद्रातच मासे गावतले विहिरीत थोडे गावतले तुका मोठे मासे. खरोखर ना हे यांका वाटतं का ह्यांचे व्हिडिओ हे बारके पोरगे बघतो असं त्यांना सांगायचं असतं. एखाद्या हॉटेलला जाते तर आम्ही आता हॉटेलमध्ये आलेलो आहोत आणि आम्ही आता मस्तपैकी माशाची थाळी मागवलेली आहे. तू खातले तू मग आमका कशाला सांगतो. अरे पोटात दुकान मेला तुझ्या सांगायचं नसतं कधी. आम्ही नाही म्हणले फोटो टाकणं माशाचे तर अजिबात टाकूच नाही चुकान पोट सांगतो माशाची कडी आणि ह्याची कडी. म्हणजे वाईट पुढे गेले काय. मित्रांनो, आत्ता आहे बघा 10 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत. होय बाबा, 10 वाजून 10 मिनिटं झाली. तुझी 10 मिनिटं मी ताच बघतोय. 10 मिनिटं झाली. वाईट पुढे गेलो का 10 वाजून 15 मिनिटं झाली सांगतो. तर ती 15 मिनिटं सांगापर्यंत अर्धा तास झालं तुझं येडा. किती काय आपलं सांगायचं म्हणा असं सांगते खायच्या एका दुकानात जातो. काय ह्या दुकानात हे चांगलं भेटतात ते खरेदी करू शकतात. तू काय घेतलंय दुकानात सांगायचं काय ना. तू दुकान काय घेतलं नाही दुकानात टाइमपास कोण गिरायक गेले ती बाजू ही थांबते शूटिंग सगळं जाऊ नको ते शूटिंग सगळं जाऊ नको ती गिरायक घालून गेले त्याची सांगते ह्या दुकानात हे गावचं चांगलं आणि ते गावचं चांगलं. माती वेळा तुझा सांगतो आमका. बरोबर काहीतरी आमच्याकडे बघून दुकानला शूटिंग सुद्धा तू कोणते मोठं असतो जाऊन ऍक्टर म्हणजे तुका बघून त्याची गिरायका गेली त्याच काय दुकानात गेल्यावर गाडी घालतो लक्षात ठेव. चल गाई ह्या बघा करतो. हे बघा हे ठिकाण जर तुम्ही बघितलं नसतं तुम्हाला यायचं असतं तर ह्या हायवेने या आणि त्या हायवेने या. अरे ती येणार येत ना तू सरळ गाडी चालली तसं रॉंग साईडीक गेलो. गाडी झाली स्पीड दाखवते किती झालेला असेल 40च्या स्पीड नाही असतं उगीच 60-70 करतो. मी एडिटर आहे माका माहिती असा स्पीड वाढवून पण थोडं घातता काय ना 40च्या स्पीड नंतर टुक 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 करून नाही बाकी ठिकाणा बघित नाही काय धड माहिती नसतं ना. खय आधी गाडी आणि मेन गोष्ट खय गाडी राहतली रस्त्यात
आता एवढं फिर म्हणजे समुद्राच्या इलाकात शक्यतो हे समुद्राचा इलाकाच धरतं ना, कारण समुद्राच्या इलाकात माहीत असतं, बाकी वाड्याच्या खायचा माहीत नसतं. काही विचारशी हे झाड कसलं, अरे हा हे बघा मोठं झाड आहे, अरे कसला तसा आता माहीत नसतं. आंब्याचं झाड बघायला असेल, हे भाई हे बघा मित्रांनो, हे बघा हे आहे आंब्याचं झाड, सगळ्यांकाच माहीत असतं. अरे कोणका माहीत असतं, त्यांचे व्हिडिओ पहिले तिथे पोरगे बघतो, त्यांना माहीत नसतं आंब्याचं झाड खायचा. समजला, आंब्याचं झाड खायचं असतं. बघ हे आंब्याचं झाड आहे, याला पाणी घालायचं, खत घालायचं की म्हणजे ते कैरे लागतात छोट्या छोट्या, एवढ्या छोट्या छोट्या. मग ते त्यांना खत पाणी घातलं की असे मोठे होतात. त्याचा कलर हिरवा असतो, हिरव्या कलरची कैरी असते. मग हे त्यांना साधारण पकले म्हणजे काय म्हणतात, पिकले कवड्या म्हणजे जून झाले कारण का काढतात खोबऱ्या. त्यांना काढण्यासाठी भरपूर मेहनत करावी लागते. 2 माणसं असे झाडावर चढतात, खोबलं असतं झाडांचं असं विणलेलं, ते मानक्याच्या काठीला बांधलेलं असतं. म्हणजे सांगायची त्यांची टेक्निक बघा कशी तरताच घालवं, ते असे बांधलेलं असतं. असे खोबल्याला नाही, मानग्याची काठी वाटतात त्याला अशी अर्धी भेजतात, तसं ते खोबलं टाकतात, तारेने सुताईने घट बांधून मग ते घेऊन झाडावर चढतात. झाडावर दिलं की हा असा आंबा आहे ना, असं खोबलं टाकायचं, असं वर करतात आणि असं ओढतात. म्हणजे ती कृती पण नाही दाखवच होईना, ते सध्या कसं कृती निश्चित दाखवते बघा केव्हा आहे बघा. मग तो आंबा आणतात, मग तिथे थोडासा तो आडीत त्याला पिकत जातात. म्हणजे असं एक घर असतं छोटंसं पॅक बन मांगर मिंगर, तिथे असं गवत टाकतात, तिथे ठेवतात आणि पिकवायला ठेवतात. मग तो पिकला की तो आंबा मग एक्सपोर्ट केला जातो, बाहेर एक्सपोर्ट केला जातो. असं आहे, हा आंबा मोठा आहे असं असतो, हा आंबा त्या आंबा त्यांच्याने खाल्याने रे पुरे रे, किती माहिती सांगते ते बघणार ते ठराविक आंबेवालेच असतं तुझे, कोण नाही समजला, लक्षात ठेव. आणि नेहमी मेला तुझ्याच व्ह्यू असते रे, ती बघित असते अरे किती जणांनी बघलो म्हणजे 5,000 तुझे व्ह्यू असले ना, 1000 व्ह्यू तुझ्याच असतील. अरे हो 500 जणांनी बघलो, 100 जणांनी बघलो, 1000 झाले माझे व्ह्यू, तसं तुझे 1000 गावले तुझे व्ह्यू त्या का. अरे काय नाही घरात किचन म्हणतात कोणी काय करत असते ना, मासे अरे हे बघा माझ्या घरी आज माशाची कढी केलेली आहे. तसं त्या माशाच्या सगळ्यांची आशा लागली, बिचारा मांजर पण खाणारे धावतात. मग मग एक मागणं गाडी घालतो, बघलं होतो आमच्या मुंबईचं होईल मॅन, सगळे फोटो काढून नेटवर टाकले, हे बघ आमका धाव येतात आता सगळ्या. खरोखर सांगतो हे पहिले मोबाईल घेऊन असं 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 करून काढतले, हा ब्लर येतोय, थांब लाईट पाहिजे थोडी, असं पाहिजे सगळं. म्हणजे यांचे पहिलं फोटो यांना बरं वाटावं ना. अरे खान मध्ये धावता ते बघा ना, आधी खाया ना, कशात दाखवायचं लोकांना, तुम्ही जायला तुम्ही खाता फोटो पण मारते.